नमस्कार. एकंदरीतमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. गोव्यात आज काय काय घडलं आणि कुठल्या बातमीची चर्चा आहे हे कमीत कमी वेळेमध्ये या बुलेटिनमधून तुमच्यासमोर आणण्याचा आमचा नेहमी प्रयत्न असतो. आजही आम्ही तुम्हाला अशा काही निवडक महत्त्वाच्या बातम्या दाखवणार आहोत. पण सगळ्यात आधी जाऊया आमच्या डिजिटल न्यूजरूममध्ये. तिथे संघवी आहे. संघवी, काय काय घडलं आहे गोव्यात? आज काय काय अपडेट्स आहेत तुझ्याकडे? दिनेश, माध्यम आहारासंदर्भातली बातमी आहे. कारण बरेचसे विद्यार्थी गोव्यातले आहेत, त्यांना माध्यम आहार मिळत नव्हता. कारण धान्य जे आहे त्याची महागाई वाढल्यामुळं आहार बंद करण्यात आला होता. मात्र आता दर वाढवण्यात आलेले आहेत 6 रुपयेवरून. म्हणजेच 5वीच्या विद्यार्थ्यांना 6 रुपयेवरून 8 रुपयेपर्यंतचा दर वाढवण्यात आलेला आहे. तसंच 8वीच्या विद्यार्थ्यांना 8 रुपयेपासून 10 रुपयेपर्यंतचा दर वाढवण्यात आलेला आहे. त्यामुळं 7 नोव्हेंबरपासून हा नवीन नियम लागू होतोय आणि त्यानंतर मुलांना आहार मिळू शकतोय. दुसरी बातमी आहे ती म्हणजे कला अकादमी संदर्भातली. कला अकादमीचं सध्या नूतनीकरण सुरू आहे आणि इफ्फीसाठी मुख्य सभागृह आहे ते देणार असल्याचं गोविंद गावडे यांनी सांगितलं होतं. मात्र आज काम पूर्ण न झाल्यामुळं ते सभागृह देणार नसल्याचं सांगितलं आहे. मात्र 8 तारखेला त्याचं लोकार्पण होणार असल्याचं मंत्री गोविंद गावडे यांनी सांगितलेलं आहे. तिसरी बातमी आहे ती म्हणजे शिक्षण विभागातली आहे. 88 कंत्राटी शिक्षकांची भरती गोव्यात होतीये सोमवारपासून आणि यासाठी डीएड धारक जे आहेत तेच पात्र असणार आहेत. बीएडचे जे उमेदवार आहेत त्यांनी अर्ज करू नये असं शिक्षण संचालक यांनी माहिती दिली आहे. दिनेश, धन्यवाद संघवी या माहितीबद्दल. आणखी काही बातम्या सांगतो थोडक्यात पटापट. गोव्यात आज सगळीकडे उद्याच्या तुळशी विवाहाची सुरू असलेली तयारी पाहायला मिळाली. तुळशीच्या लग्नासाठी लागणारं साहित्य घ्यायला आज लोकांनी बाजारपेठांमध्ये गर्दी केली होती. आपल्या दारात एक छानशी तुळस असावी असं प्रत्येकालाच वाटत असतं. गोव्यातल्या मांद्रेमधले मूर्तिकार प्रकाश पेडणेकर सुबक तुळस घडवण्यात माहीर आहेत. हत्ती, समई, कमळ, नंदी अशा वेगवेगळ्या रूपातल्या तुळशी ते घडवतात. पेडणेकरांनी घडवलेल्या तुळशींना गोव्यातूनच नाही तर इतर राज्यातूनही मागणी आहे. दुसरी बातमी म्हणजे कार्तिकी एकादशी निमित्त आरोग्यमंत्री विश्वजित राणे यांनी विठ्ठलापूर साखळीमधल्या प्रसिद्ध पांडुरंग मंदिरात विठ्ठलाला अभिषेक केला आणि आरतीही केली. गोवेकरांचं आरोग्य उत्तम राहू दे अशी प्रार्थना आपण पांडुरंगाकडे केली असल्याचं विश्वजित राणे यांनी म्हटलंय. आता ज्या लोकांना विंटेज गाड्यांची आवड आहे त्यांच्यासाठी महत्त्वाची बातमी. युरोप आणि आफ्रिकेमधले काही पर्यटक आपल्या 18 विंटेज गाड्या घेऊन जगाच्या सफरीवर निघालेत. शुक्रवारी हे पर्यटक आसाममधल्या काझीरंगा नॅशनल पार्कमध्ये दाखल झालेत. त्यानंतर ते बांगलादेशकडे मार्गस्थ होणार आहेत. पर्यटकांनी आणलेल्या या विंटेज गाड्या पाहायला स्थानिकांनी गर्दी केली होती. आणखी काही महत्त्वाच्या बातम्या आपण पाहणार आहोत, पण त्याआधी पाहूया कुठच्या बातम्या झाल्यात आजच्या हेडलाईन्स. मोप विमानतळाचं काम अजूनही पूर्ण नाही. पंतप्रधानांच्या हस्ते मात्र डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात होणार उद्घाटन. मुख्यमंत्र्यांनी घेतला विमानतळाच्या कामाचा आढावा. गोव्यात आता उरलंय फक्त 260 दशलक्ष टन लोह खनिज. खाणबंदीपूर्वी 1740 दशलक्ष टन शिल्लक असलेलं खाणी बंद असतानाही कमी कसं झालं? विजय सरदेसाई यांचा मुख्यमंत्र्यांना सवाल. राजधानीतला मध्यवर्ती सांतिनेजनाला पुन्हा प्लॅस्टिक आणि कचऱ्याने भरला. पणजी महापालिकेच्या कारभारावर नागरिक संतप्त. येत्या 5 वर्षात देणार 2 लाख नोकऱ्या. मुख्यमंत्र्यांनी दिलं आश्वासन. होरजुवे हळदवण्याच्या पुलांची अवस्था झाली आहे अत्यंत बिकट. अटल आणि झुआरी पूल उभारणाऱ्या सरकारचं ग्रामीण गोव्याकडे मात्र दुर्लक्ष. आणि काणकोणची सुप्रसिद्ध खोला मिरची भडकली. खोलाच्या 1 किलोला मोजावे लागणार 1500 रुपये. आता बातमी तुमच्या आमच्या आयुष्याशी संबंधित असलेली. सर्वांनाच हे कदाचित ठाऊक नसेल की हवा प्रदूषणात बांगलादेश आणि पाकिस्तान नंतर भारताचा जगात 3रा क्रमांक लागतो. कदाचित सध्या भारत हवा प्रदूषणाच्या बाबतीत 2ऱ्या स्थानावरही आला असेल. कारण सध्या उत्तर भारतातलं हवा प्रदूषण प्रचंड वाढलं आहे आणि दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना दिल्लीतल्या शाळा बंद कराव्या लागल्या आहेत. पंजाबमधले शेतकरी आपल्या शेतातलं तण जाळत असल्यामुळे या प्रदूषणात वाढ झाल्याचं म्हटलं जात आहे. आणि तुम्हाला माहितीच आहे की पंजाबमध्ये आपचंच सरकार आहे. त्यामुळे हवा प्रदूषणाचा मुद्दा भाजपा आणि आपमधल्या राजकारणाचाही मुद्दा बनला आहे.
काय आहे हे संपूर्ण प्रकरण याबद्दल पाहूया हा खास रिपोर्ट. हवा प्रदूषणाच्या प्रमाणात उत्तर प्रदेशमधल्या लखनौनंतर भारतात दिल्लीचा नंबर लागतो. दिल्लीतल्या हवा प्रदूषणाने गेल्या काही दिवसात अत्युच्च पातळी गाठली आहे. त्यामुळे नागरिक आणि विशेषतः शालेय विद्यार्थ्यांना फुफ्फुसाचे गंभीर आजार निर्माण होण्याचा धोका वाढला आहे. इससे हमारी आंखों में जलन, हमें सांस लेने में दिक्कत, इससे सभी लोगों को प्रॉब्लम हो रही है. हम इंडिया गेट घूमने आए हैं. हाँ, यहाँ पे बहुत ज़्यादा वायु प्रदूषण हो गया है और यहाँ पे हमें इंडिया गेट दूर से भी नहीं दिख रहा है. पहले इंडिया गेट 2 किलोमीटर दूर से दिख जाता था. अब इस वायु प्रदूषण के कारण वो दिख नहीं रहा है इंडिया गेट. तो हमने इससे बचने के लिए मास्क लगाया है. सांस लेने में प्रॉब्लम हो रही है और आंखों दिख भी नहीं रहा है, बिल्कुल आंखों में जलन जलन सी हो रही है. कोई परेशानी इतनी हो रही है कि मतलब समझ नहीं आ रहा है कि बच्चे को, इतने छोटे से बच्चे को भी ले जाना स्कूल है. बताइए क्या करें, इतना पोल्यूशन होते जा रहा है दिन के दिन. देश की राजधानी दिल्ली है. अब बताइए इतना ऐसा देश की दिल्ली का राजधानी का ऐसा हाल होगा तो आम जनता का कैसा हाल होगा. नहीं, इसका कोई हल नहीं हो रहा है. आंखों में देखिए, सामने आपको देख रहा है, जलन सी हो रही है. सरकार इसके लिए कुछ नहीं कर रही. और भी कुछ तकलीफ हो रही है प्रदूषण से? बहुत ज्यादा सर में दर्द, आंखों में जलन. मैं खुद अस्थमेटिक हूँ. इतनी तकलीफ होती है. बाहर रोज वॉक लेने जाता हूँ लेकिन अभी जा नहीं सकता. और ये इतने छोटे छोटे बच्चे, ये तो आज सुबह को प्रैक्टिस के लिए आए हैं फुटबॉल के लिए. तो ये गलत बात है. ये अपना कोरम फुलफिल कर रहे हैं. अभी स्पोर्ट्स रखा था इन्होंने, 3000 मीटर की रेस रखी थी इस पोल्यूशन में. आप भेजा देखो स्कूल वालों का, कोई सेंसिटिविटी है ही नहीं बच्चों की तरफ. खाली जुमलेबाजी हो रही है. आपची सत्ता असलेल्या पंजाबमधले शेतकरी भात कापणीनंतर गव्हाच्या पिकाला लागणारी जमीन तयार करण्यासाठी जाळत असलेल्या शेतातल्या तणामुळे हे प्रदूषण वाढलंय असा आरोप भाजपने केलाय. पण केजरीवाल म्हणतायत अख्ख्या उत्तर भारतात हवेचं प्रदूषण वाढलंय. भाजपा यात राजकारण आणतंय. शेतकऱ्यांनी तण जाळू नये यासाठी पंजाब सरकार वेगवेगळ्या उपाययोजनाही करतंय. तरी पण आम्ही ही जबाबदारी स्वीकारून दिल्लीतल्या शाळा बंद करायचा निर्णय घेतलाय. दिल्ली आज एक इमरजेंसी हेल्थ क्राइसिस में है. ये रेड अलर्ट है, हेल्थ क्राइसिस का रेड अलर्ट चल रहा है. गैस चेंबर बना हुआ है बाहर. हम दौड़ पर नहीं जा पा रहे हैं. लोग जो बाहर जाते हैं खास कर बुरा हाल है. 10 महीने का बच्चा हो, इनके पोते की वे बात कर रहे थे, अनबॉर्न बच्चे हो, छोटे छोटे बच्चे हो, उनके ऊपर इसका सबसे ज्यादा असर पड़ रहा है. पंजाब में पराली जल रही है. हम मानते हैं पंजाब में पराली जल रही है. इसके लिए किसान जिम्मेदार नहीं है. किसानों को समाधान चाहिए. किसानों को जिस दिन समाधान मिल जाएगा वो पराली जलाना बंद कर देंगे. क्योंकि दिल्ली तक जब पराली का धुआं पहुंचता है उसके पहले तो उस किसान के खुद के घर में वो धुआं जाता है, उसके बच्चों के धुआं जाता है. तो उसके लिए किसान जिम्मेदार नहीं है. पंजाब में हमारी सरकार है. अगर पंजाब में पराली जल रही है उसके लिए हमारी सरकार, हम जिम्मेदार हैं. हम इसकी जिम्मेदारी लेते हैं कि पंजाब में अगर पराली जल रही है तो दिल्ली में कल से हम प्राइमरी स्कूल्स बंद कर रहे हैं, प्राइमरी क्लासेस बंद कर रहे हैं जब तक स्थिति में सुधार नहीं हो जाता. और ऑड इवन के ऊपर विचार चल रहा है कि ऑड इवन करने की ज़रूरत है. अगर ज़रूरत होगी तो ऑड इवन को लागू किया जाएगा. समस्या ये है कि जो एस्थमेटिक पेशेंट्स हैं उनको बड़ी दिक्कत है. एंड जो नॉर्मल जो हेल्थ स्टैंडर्ड्स है फॉर अस सिविलियंस वो भी काफ़ी खतरे में है. एक रिपोर्ट के हिसाब से ऐसा आया है कि पर डे एक नॉन स्मोकर के अगर लंग्स हम चेक करें तो डैट इज़ रिगार्डिंग 22 सिगरेट्स जो वो स्मोक करता है. तो ये एक बहुत बड़ा इशू है. इससे अपना लाइफ एक्सपेक्टेंसी रेट भी अपना कम ही घटता है, कम हो जाता है. तो इन दी एंड आई वुड से गवर्नमेंट की पॉलिसीज तो ठीक है, मतलब आ रही है, सब कुछ लिखित में अच्छा लगता है, लेकिन अगर वो इम्प्लीमेंट हो और ज़्यादा, इम्प्लीमेंट तो सिर्फ गवर्नमेंट तो नहीं कर सकती ना, अपन लोगों को भी करना पड़ेगा. जो नॉर्मल सिविलियंस है, हम लोग बस बोलते हैं कि ये करना चाहिए वो करना चाहिए. इंडिया जब ऑड इवन की बात आती है तो वी आर द वंस जो कहते हैं कि यार ये चीज गलत हो गई, केजरीवाल ने ये कर दिया वो कर दिया. तो आई थिंक पॉलिटिशियंस को दोष ना देके वी शुड ऑल्सो होल्ड आवरसेल्व्स अकाउंटेबल एज वेल एज द पॉलिटिशियंस. दिल्लीतली हवेची गुणवत्ता बिघडल्यामुळे शुक्रवारी एका वकिलाने या प्रकरणात तातडीने हस्तक्षेप करण्याची मागणी करत सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली आहे. 10 नोव्हेंबरला या प्रकरणाची तातडीची सुनावणीही होणार आहे. गेल्या 20 वर्षात भारतातलं हवा प्रदूषण 22% वाढलंय.
WHO म्हणण्यानुसार लखनौमधलं प्रदूषण जर असंच कायम राहिलं तर लखनौवासियांचं आयुष्य 12 वर्षांनी कमी होईल. तर दिल्लीचं प्रदूषण WHO मार्गदर्शक प्रमाणापर्यंत जर कमी झालं तर दिल्लीकरांचं आयुष्य 10 वर्षांनी वाढेल. नरकासूर दहना दिवशी गोव्याचं हवा प्रदूषणही WHO मानांकनापेक्षा 5 पटीने वाढलं होतं. त्यामुळे हवा प्रदूषण हा देशापुढचा गंभीर प्रश्न झालाय. ब्युरो रिपोर्ट, गोमंतक टीव्ही. एकंदरीत मध्ये आज इतकंच. जाता जाता आठवण करून देतो की गोव्यातल्या ताज्या आणि अचूक माहितीसाठी गोमंतक टीव्ही या आमच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तसंच दैनिक gomantakTV.com या आमच्या वेबसाईटलाही फॉलो करा. तसंच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. धन्यवाद. शुभरात्री.